कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. दाभोळ दापोली एसटी बसचा अपघात झालेला आहे. दाभोळवरून सुटलेली दाभोळ दापोली बसचा वळणे या ठिकाणी अपघात झाला. MH14 BT 1488 ही गाडी दाभोळवरून सुटली असता वळणे येथील मोठ्या वळणाच्या आधी चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं एसटी बस रस्त्याच्या बाजूला कलंडली. या अपघातामध्ये 7 जण जखमी झालेले असून त्यांना दापोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. वळणे येथील अवघड वळणावरती चालकाचं नियंत्रण सुटल्यानं एसटी बस रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यामध्ये गेल्यानं एसटी कलंडली असून यामध्ये एसटी बसच्या काचा फुटलेल्या आहेत. एसटीचं नुकसान झालेलं असून एसटी बसमध्ये एकूण 21 प्रवासी होते. 7 जण जखमी झालेले असून इतर प्रवासी सुखरूप आहेत. यामध्ये जखमी झालेल्यांची नावं तारामती काष्टे, हरिश्चंद्र काष्टे, रोशन मंगेश रोकडे, सायली मंगेश रोकडे, हवाबी युसुफ बिजापुरी, प्रेरणा प्रवीण सोलकर, सुनंदा प्रवीण सोलकर हे जखमी झालेल्यांची नावं आहेत. हरिश्चंद्र लक्ष्मण काष्टे. एसटी कुठली येत होती? दाभोळ दापोली. तुम्ही कुठे बसलात? आम्ही मळ्याला वारीबोला बसला. कसा काय अपघात झाला काय सांगता येईल? समोरून गाडी आली ना, हां टणावरती हां गाडी आली. दाभोळ गाडी खालून आली, तिकडून दाभोळवरून आणि खालून टेस्टर गेला. जेव्हा गाडीचा ब्रेक फेल झाला, गाडी गेली साईडला. अच्छा, किती लोक होते अंदाज काय? तुम्ही एसटीत 6-7 होता. तुम्ही एसटीत 6-7 लोक होता? 5-7 जणच होता. अच्छा हरिश्चंद्र लक्ष्मण काष्टे. अच्छा, तुम्हाला कुठे लागलाय मार? त्याला हात सीट खाली गेला ना, हात हां त्याच्यामुळे हात अडकला. हां. आणि दुसरा कोण होता सांगते तुमच्या मंडळी? हो. तिचं काय नाव? तारामती हरिश्चंद्र काष्टे. तिला कुठे लागलाय? कंडीला लागलाय, पायाला लागलाय, मानेला लागलाय. अच्छा, बरेच ठिकाणी मुक्का मार मुक्का मार लागला. दुखापत झाली. दुखापत झाली. अच्छा, तुम्ही कुठे वारेबोत बसलात? वारेवर. आणि कुठे येत होता? दापोलीकडे. दापोली देतात. कितीची गाडी ती? 11ची दापोली. आणि वाकण्यात आल्यावर ब्रेक फेल झाला. ठीक आहे. सलीम रकांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी. लावून घेणार आहे. मी सांगितलं ह्याला हैदराबादला म्हणजे काय फोटो बघून होता टोचन लावून घे. काय माहिती अशी हसत गेल सगळी कशाला तुझ्या त्यांना चांगली लाल माती भरली भेटली.
आवटे